कोविड होणाऱ्या रुग्णांना ताप, थंडी, खोकला, घशात खवखव, श्वसनाचा त्रास, नाक गळणे, वास तसेच तोंडाची चव जाणे, थकवा आणि मळमळ ही लक्षणे जाणवू शकतात. बहुतांश लोकात सौम्य लक्षणे दिसतात व ती बरी होतात. पण जेव्हा कोविड 19 ज्येष्ठ नागरिक अथवा व्याधीग्रस्त लोकांना होतो तेव्हा ते लोक गंभीर आजारी होऊ शकतात आणि त्यांना इस्पितळात दाखल करणे जरुरी आहे. जर तुम्हाला खालील लक्षणे दिसत असतील किंवा एखाद्या कोविड रुग्णाच्या संपर्कात तुम्ही आला असाल तर ताबडतोब टेस्ट करून घ्या. तुमचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला किंवा ही टेस्ट उपलब्ध नसेल तर स्वतःला तुमच्याच घरात 2 आठवडे विलगीकरण करा आणि तुमच्या लक्षणावर आणि तापावर लक्ष ठेवा. विलगीकरण केलेल्या रुग्णाची देखभाल करणाऱ्या व्यक्तीने सतत मास्क वापरण्याची काळजी घ्या. रुग्णाच्या संपर्कातील वस्तू अगर पृष्ठभाग सॅनिटाईज करावे आणि हात सतत धुवावे. जर तुमची लक्षणे वाढत असतील किंवा श्वासोच्छवासाला त्रास होत असेल तर तुमच्या डॉक्टरला अगर सरकारने उपलब्ध केलेल्या हेल्पलाईनला संपर्क करून तुम्हाला इस्पितळात दाखल करून घ्या.